हॅलो हॅलो गाईज, कसे आहात सगळे. हे आहे हे आहे मनी प्लांट. एकदम हे छोटंसं होतं तेव्हा मी हे लावलेलं. आता त्याची केअर करते मी चांगल्या प्रकारे. तर पाहू शकता किती छान झाली आहे. ग्रोथ एकदम छान झाली आहे याची, पहा. आणि हे आहे ते मी मिशोवरून मागवलं. 150 असं काहीतरी होतं याची रेंज. त्यानंतर ह्या बाय वन गेट वन फ्री होतं, म्हणजे 2 होते. आणि त्याला मी हे जसे मनी प्लॅन्ट लावल्यानंतर ग्रो झाले, त्यानंतर मी ह्याला या पॉटमध्ये लावलं. आणि तुम्ही बघू शकता किती हेल्दी प्लॅन्ट आहे हे. याची पानं बघा. आणि ह्याला मी रोज पाणी देते, पाहू शकता तुम्ही. याची पानं बघा कशी आहे. तुम्हाला मी पूर्ण क्लिअरिटीमध्ये दाखवते. हाय प्रमोद साळुंके, हाय. तुम्हाला सर्वांना हा माझा लाईव्ह खूप आवडेल याची मी खात्री देते. या ब्लॉगमध्ये म्हणजे या लाईव्हमध्ये मी झाडांविषयी सांगणार आहे. या मनी प्लॅन्टला मी लावल्यानंतर थोड्या दिवसांनी जी आपली चायपत्ती असते, ही बघा पाहू शकता, ही चायपत्ती सुकवायची आणि नंतर मग याला घालायची, ह्याच्या मिट्टीमध्ये मिक्स करायची. आणि पाहू शकता बघा मी हे टाकलं याच्यात. तर यात टाकायचे आणि ह्या प्लॅन्टची ग्रोथ खूप छान होते. आणि हे लावल्यामुळे काय होतं, याला जी दाखवते मी तुम्हाला, ह्याला जी मुळं आहेत, ह्याला जी मुळं आहेत पाहू शकता, ती याला चिकटतात पाणी असल्यामुळे. आणि दुसरं मी तुम्हाला झाड दाखवणार आहे माझं. ते आहे हे बघा, हे आहे ह्याची ग्रोथ खूप वाढली आहे, त्यामुळे हे असे पडत आहेत. पण काय करणार, मी पहिल्यांदा ही झाडं लावली आहेत, पहा. पाहू शकताय तुम्ही. आणि याची गोष्ट म्हणजे हे निशिगंधा म्हणून ओळखलं जातं. याची फुलं कशी येणार आहेत, काय येणार आहेत मला माहिती नाही आहे, पण मी लावली आहेत. मला झाडं खूप आवडतात, त्यामुळे पाहू शकता याच्या ज्या रूट्स काय म्हणतात त्याला, गुठल्या म्हणतात, काय नाही माहिती मला काय म्हणतात त्या. तर याला त्या मी लावल्या मिशोवरून. जास्त महाग नव्हत्या, खूप छान होत्या. 100-150 पर्यंतच्या रेंजमधले मी आणते आणि लावते. तर याच्यात 5-6 नाही, अधिकच होत्या, 6-7 होत्या. त्या मी लावल्या आणि अशा प्रकारे याची झाडं आली. पण याची ग्रोथ खूप झाली, त्यामुळे हे असं पडतंय. का पडतंय मला काय माहिती नाही, पण जेव्हा फुलं येतील तेव्हा मी नक्की दाखवेन ह्याच्यावर. आणि प्रमोद साळुंके खूप सुंदर आहे. झाडे म्हणायची असतील तुम्हाला झाडे म्हटलात, ठीक आहे, असू दे. तर छान, थँक्यू. तर हे दुसरं झाड मी तुम्हाला दाखवते. हे झाड आहे सदाफुली. ह्याला भरपूर नावं आहेत.
तर ह्याला सदाबहार असं म्हणतात. तुमच्याकडे मनी प्लांट असेल तर मला मिळेल का? काय सांगू आता मी. माझी नर्सरी नाही आहे, ही मी अशीच लावली आहेत झाडं. त्यामुळे जर माझी नर्सरी असती तर मी तुम्हाला नक्की गिफ्ट केली असते. तर हे पहा, हे सदाफुलीचं झाड आहे. हे पण मला असंच भेटलेलं, असंच म्हणजे इकडे तिकडे पडलेलं. ते मी आणून, छोटंसं होतं, कोणीतरी उपटून टाकलेलं, ते मी आणून लावलं. तर ह्याची पण ग्रोथ बघा किती छान झाली आहे, बघू शकता तुम्ही. ओके, सानवी वहिनींना द्या. ओके, म्हणजे माझ्या बहिणींना. ओके, त्यांच्याजवळ राहता का तुम्ही जवळपास? तर मी नक्की पाठवून देईन तुमच्यासाठी. तर हे बघा, नक्की मी तुम्हाला पाठवून देईल याचं वेल. तुम्ही घरी जाऊन घरी लावू शकता तुम्ही. पहिलं पाण्यात ठेवायचं त्यांना रूट्स येईपर्यंत, नंतर मग प्लॉटमध्ये असं लावायचं. ठीक आहे, थँक्यू. देईन मी तुम्हाला नक्की. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुढचं. ही आमची तुळस आहे, ही तुळस आहे. आणि ह्याला स्पायडर असं नाव आहे, स्पायडर प्लांट. म्हणजे हे स्पायडरसारखे वर जातात म्हणून. पाहू शकता तुम्ही, पहा किती छान हे झाड आहे, पाहू शकता. हो, मी नक्की देईन, थँक्यू. हे बघा, आणि त्याचे हे असे, हे स्पायडरसारखे असे लटकतात म्हणून ह्यांना स्पायडर प्लांट असे म्हणतात. त्यानंतर दुसरं झाड दाखवते मी तुम्हाला. याला थंडीमध्येच ही जास्त फुलं फुलतात, नहेरशी अशी फुलत नाही. याच्या बिया पण आहेत, दाखवते मी तुम्हाला. याच्या आतमध्ये बिया असतात ह्या, पाहू शकता. याला मॉज रोज असं म्हणतात. आणि ह्या झाडाचं मला नाव एवढं माहिती नाही, पण मी तुम्हाला दाखवते बघा, पाहू शकता. दुसरं मी तुम्हाला दाखवते, हे आहे ऑलोवेरा. आणि याच्यावर चॅनलवर नवीन असाल तर लाईक नक्की करा. हे बघा, हे ऑलोवेराचे भरपूर फायदे आहेत. जसं काही म्हणजे आपल्याला खोकला लागला तरीही आपण हे म्हणजे आपल्याकडे चूल असेल किंवा गॅस असेल त्याच्यावर भाजून त्यामध्ये गूळ टाकून आपण हे खाऊ शकतो. त्याने खोकला खूप बरा होतो. आणि केसांना पण लावू शकतो. यातला गर असतो जो, तो केसातून म्हणजे तेलात घालायचा, मिक्स करायचा आणि केसांना लावायचा. केस खूप छान सिल्की बनतात. त्याच्यानंतर हे बघा, या मातीमध्ये मी काहीच लावलं नव्हतं. हे दुसरंच झाड लावलेलं, पण हे शेंगांच्या आल्यात, भुईमुग आला आहे. तर असं हे माझं छोटंसं गार्डन अजूनही आहे, मी तुम्हाला दाखवीन नेक्स्ट लाईव्हमध्ये. तर पाहत राहा.